मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदन मंगलम देवकी पुत्र मंगलम गरुड़ध्वज श्रीरामं हनुमत सेव्यं श्रीकृष्णं भीम सेवितं श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थ संसेवितं भजे। ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्म। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम। देवकी कृष्ण महालक्ष्मी रवळनाथ देवस्थानाचे एक पुनःप्रतिष्ठा वर्धंती 25 वर्ष परिपूर्ण जाताशील तसले एक शुभ संदर्भांतू स्वाम्याक तुम्ही आमंत्रण दिले आणि हाजे बद्दल आम्ही आरंभा दिवसाक प्रवेश केलतना आज विषय सांगिले असा, किंतु आज एक संतोषाचे विषय कसन की म्हळ्यारी एक 25 वर्षा पहिले आमगेले प्रिय गुरुवर्य स्वाम्यांनी हांग ते प्रतिष्ठापना कार्य करून दिले। हाजी इतिहास आनीक व्हड आसा, त्या सर्व लोकांक हांगाचे कुमटा लोकांक खबर आसा। म्हळ्यारी देव आयलो मस्त पहिलेची, किंतु हांग एक देवस्थान निर्माण जावन हे देवस्थानांत तू प्रतिष्ठापन जावन गेलो 25 वर्ष जाले म्हणले निमित्तान हे एक कार्यक्रम घडता आसा। नाजा हाजी इतिहास अनेक वर्षा मागशी तुलेन देव हांगा कुमटांत वास करतच म्हळे, किंतु आमके एक संतोष कसन की म्हळ्यारी की आमगेले प्रिय गुरुवर्य स्वाम्यान 25 वर्षा पहिले अर्थात 2051 हांगा प्रतिष्ठापन करून दिले। त्यांना मस्तितले कष्ट आशिल उरताले, मस्तितले अडचण आशिल उरताले, मुखार कशे हे देवस्थान कशी चलायसून होरका म्हणले मस्तितल्या मनांतू विचार आनी आशिल उरताले, किंतु स्वाम्यान त्यांना प्रतिष्ठापन करून गेनू तुमगे एक आशीर्वाद करून गेनू मुखावील दिवसान तू बऱ्यापण जाऊ का म्हणून गेनू ना तुमगे एक मार्गदर्शन करून गेनू स्वाम्यान तुमका सर्व लोकांक अनुग्रह केले 25 वर्षा पहिले। आज आमगेले प्रिय गुरुवर्य स्वामी आमगेल वटू ना जाल्यार वैकेची तांगेल तेन्ना दिलेल तसल आशीर्वादान आज हे देवस्थानाचे वैभव इतले वाडील आसा। ताका एक कारण म्हळ्यारी आमगेले प्रिय गुरुवर्य स्वाम्यान हांग येवन वास्तविक करून गेनू ताणे एक आशीर्वाद करून प्रतिष्ठापन करून दिले नंतर हे एक देवस्थानाचे वैभव वाढले। हे कुळावी लोकाले जीवनांतू सुखमय जीवन जावची तशी तांका देवान अनुग्रह केले। आज देवाक जावक आशिल तसले भांगर की रूप की सर्वही जावक आशिल तसले एक होड्डोड कुलदेवस्थानांतू कशी एक वैभव आसा त्याची रीतीचे एक वैभव हे एक देवस्थानांतू आता प्रकाशमान जावन गेलो आमका पळोवचेक मेळता आसा। तसले एक कृष्णाले एक अनुग्रह असले खंयचेही रितीरी देवाले एक वैभव वाडून घेवचेक जाता म्हण कितेरी आमगेले हेरवटा देवस्थानाची एक उदाहरण जावन घेवन आमी दिवचेक जाता म्हळे त्या निशीची आत घडील तसले हे एक रजत महोत्सव आमकाही एक महोत्सव करून घेवन एक अनुभव जाल्लो आसा। म्हळ्यारी मस्तितले सुलभ उरना म्हळे कित्याक की म्हळ्यार आमकांही आता तुम्ही जालील तसले कार्यक्रमांतू मस्तितले विषय उरता सान विषय वेकेची उडगास उरना सकाळी बशील तर उडगास उरना सांजेर वापस उडगास येता रे ते एक विसरले म्हणून कडे ते आणि बरोवन घेऊ का 4 पट्टी करून घेऊन बसले हे एक हांगे एक थंगी एक म्हळ्यारी सान विषय फाले एक चुकलो म्हळ्यारच पळय जन्मभर त्याची उडगास बाकी उठून विसर उरता। हे हाण एक हे एक जाल नाशिल्ले म्हणून गेलो त्या नमुन्याचे हे जाता। जगत कांतच न्ही कितले बरे काम केल्यारी ते चड उडगास उरना खंयचे एक जर हे जालें म्हळ्यारी कमीपण जालें म्हळ्यारी त्याची हायलाइट जाता। आता आमगेल्यांतू एक सान असताना आम्ही एक अशीची मग्गी सांगचे
5 1 जा 5, 5 2 जा 10, 5 3 जा 15, 5 4 जा 20, 5 5 जा 25, 5 6 जा 30, 5 7 जा 38. अशाने म्हणत असताना 5 8 जा 40, 5 9 जा 45. तुमको टोकला खंय चुकल्या म्हणून तुमका उठूक चुकलाय खंय चुकलं त्यांनी तुम्ही बॉट घालतात 5 7 जा 38 म्हणलाय म्हणून. ऍक्च्युली 5 7 जा 35, 5 7 जा 38 म्हणा थंय तुम्ही बॉट दाखवलाय. 5 1 जा 5 म्हणताना तुम्ही दाखवलं ना. 5 2 जा 10 असताना त्या करेक्ट असा सांगेल ना. 5 3 जा 15 करेक्ट असा त्यांनी सांगेल ना. 5 7 जा 38 म्हणतानाच पण त्या रॉंग मात्र दिसलाय त्यात कोण बरं कोणी सांगच्याक वरत ना वाईट जाल कोण पटते ते आमका दिसून घेऊन येता. सो कार्यक्रमांतू अशी जी कलवपंत जाता मस्तीतले बर जाल्ले उरता त्या दिस ना खंचकी एक जाल्ले आशिल्लेच पण त्या मात्र हायलाइट जाता. किंतु तुम्ही ते उठू लोकांक प्रत्येक एक एक लोकांक कोण कोणान सहाय्य केल्लें आसा ताका गौरव किंता ताका एक स्वामी कडच्यान एक ताका एक प्रसाद दिवका कित्याक तागेले वेटे मुखावेल दिवसां बरेपण जावका म्हणजे उद्देशान तुम्ही प्रत्येक एक एक बरे रितीने गांथून घेतलेलं आसा. अशी न्हय की 4 लोकांक कळका हाणे एक दिलाय म्हणून गेलो कित्याक की म्हळ्यार त्या व्यक्तीन हांग वैकेची दान रुपान दिलाय तागेल खिशांतल्यान ताणें दिल्लो आसा. एक ताका देवा कडच्यान एक प्रसाद की स्वामेल वास्तव्यात संदर्भारी स्वामी कडच्यान एक प्रसाद दिलो री एक ताण 10 रुपये हांग खर्च केला री त्या देवाला अनुग्रहान ताका वापस 100 तशी 100 पट्टीनं ना 10 पट्टीन ताका वापस मेळची तशी जावं म्हळ्यार ताका पैकी एक संतोष. हांव त्या देवकी कृष्ण देवस्थानांत कसकी एक म्हणून हांव एक दान केलं मारया देवान खंचकी दुसरे रुपार म्हाका 100 पटीन दिल म्हळ्यारच पळय ते कृष्णाल वैभव आनीकची अभिवृद्धी जाता त्याची शापानुग्रह शक्ती. तातून आम्ही शतकुंभाभिषेक आणि करची कारण कसं लेक देवाला मूलबिंबांतू सानिध्य अभिवृद्धी जाय तुरका मळ कितरी असले स्तोत्रपाठ नाजलरी अभिषेक नाजल नित्य पूजा विधाननी करत उरतच. आता हर्षीचे हे करचे जाता एक दिवस पूज केल्यावर वापस एक 4-5 दिवसांनी करीत नाही. आता तुम्ही जर रिचार्ज आणि कशी करताची तशी महिन्याक एकदा केल्यावर जाय ना वे हा ना देवाल तशी नाही. देवाल प्रतिनित्य निर्माल्य महापूजा त्रिकाल पूजा घडका किती की म्हळ्यार कशी कशी देवाल वैभव देवाल उत्सव देवा कितले तुम्ही एक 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 रीतीनं देवाल पूजन करताची तशी तशी सानिध्य अभिवृद्धी जाता. सानिध्य म्हळ्यार कसं नाही तागेल वास जर हांग उरले मंदिराच्या गर्भगृहांतू तागेल प्रेझेन्स उरलं म्हळ्यार तुम्ही सर्व लोक चौकार येऊन घेऊन तुम्ही मागणी करता पळया प्रार्थना करता पळया त्या उठूची डायरेक्ट ताका ऐकूचेक मेळता. कित्याक म्हळ्यार गर्भगृहांत असतो गर्भगृहांत असा म्हळ्यार कुड्यानच पळया तुम्ही सांगितलं तू प्रार्थना ऐकून घेऊन तुम्हाला सर्व ही बिगी बिगी करून घेऊन दिता. आता ऑफिसा खंय तरी गेला बा खंयच्या एक ऑफिसा गेले ऑफिसर उरलो ऑफिसर जर तागेल ऑफिसाच्या कॅबिनांत उरलो तुम्ही वचून सांगले म्हळ्यार त्यांना काम जातालें नाजाल्यार ऑफिस आसा किंतु ऑफिसाच्या कॅबिनांतू जावका आशिल्ले ऑफिसर थंय ना जाल्यार तागेल सानिध्य थंय ना जाल्यार तुम्ही कोणा वचून सांगताची. तुम्ही तागेल ಕ್ಯಾಬಿನ ಎದುರಾಕಿ ಬಸ್ಲೆ किंतु ಇವತ್ತಿಲ್ಲ ರಜೆ ಇಲ್ಲಿದ್ದಾರೆ ಸರ್ ಇವತ್ತೇನೋ ಹೊರಗಡೆ ಹೋಗಿದ್ದಾರೆ अशीची एक वार है केल मळरी तुमगेल काम जतवे काम जायना तो ऑफिसर थंय कॅबिनांत उरलेरी त्यांनी तुम्ही कसले मागणी केल मळरी ऑफिसर हौदा इष्टे ಕೆಲಸನ ಮಾಡ್ಕೊಡ್ತೇನೆ म्हणून सांगून साइन करून तुम्ही पेटवून दिता. जर तो थंय ना जाल्यार ऑफिस आसा ऑफिस कॅबिन आसा तुम्ही गेल्ले आसा किंतु तागेल सानिध्य थंय ना जाल्यार तुम्ही कितले वचून पेपर दिल्यार वैकेच पेपर मुकाय जायना. तशीची खाली देवस्थान आसा मूर्ती आसा मळकुडन तुमगेल काम जाता म्हणून लायक नाकाची देवस्थान उरून गर्भगृह उरून मूर्ती असून त्या मूर्ती भितर देवाल सानिध्य ना जाल्यार तुम्ही कितले मागणी केल्यार वैकेची देवाक पावना. त्या निमित्तानं प्रतिनित्य देवाल भजन करची की प्रतिनित्य देवाल गर्भगृहांत देव लावची की प्रतिनित्य देवाक अभिषेक करची की कित्या करता की म्हळ्यार विशेष जावन घेवन त्या मूर्तींतू देवाल सानिध्य उरत उरका त्या निमित्तानं तुम्ही कुळावी लोक कसकसन प्रार्थना करताची
ते बिगी बिगी कार्य जत्ता मळ कितरी तगल सानिध्य अभिवृद्धी खर्च कितरी असल है शतकुंभाभिषेक खर्च की सहस्र कुंभाभिषेक खर्च की ना अनेक रीतीचे उत्सव आणि खर्च कारण कसल की मळे तगल सानिध्य अभिवृद्धी जाव का मळ किती त्या घडील निमित्तानं अत्याकुन हंगा वर्धंती असे निमित्तानं हंगा कुंभाभिषेक औंदू वर्ष स्वाम्याला उपस्थित तू तसे स्वाम्याला हसताना त्या देवकी कृष्णाक अभिषेक जाऊच तसल एक संदर्भ वापस एक अवकाश हंगा प्राप्त झालाय हाजे पहिले आमगेल गुरुस्वाम्यानं केलेली उरताले आता आमगेल्या कालांतू आमकेक त्या कृष्णाक एक अभिषेक करत असेल एक अवकाश प्राप्त झालेला असा आमगेलांतू कशी की मिळाली की प्रत्येक एक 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 हक्का एक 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 डिफरन्स असा आम्ही आता तुमगेल तुमके 25 वर्ष झाला बा तुम्ही कसं म्हणताची की मागेल्या 25 वर्षाचे वाढदिवस म्हणून सांगताची तुम्ही 25 वर्षाचे वाढदिवस आज मागेलाय ना 30 वर्षाचे मगल वाढदिवस 50 वर्षाचे वाढदिवस सो तुम्ही एक इन्व्हिटेशन आणि भरताना ಹುಟ್ಟು ಹಬ್ಬದ ಶುಭಾರಂಭ म्हणून कसाने बरेतच 25 वर्षाचे ಹುಟ್ಟು हब्बद समारंभ म्हणून तुम्ही बरेतच ना 50 वर्षाचे समारंभ म्हणून तुम्ही बरेतच ते प्रतिवर्ष येता आज तुमगेल बर्थडे येता फाले तुमगेले अनेक नेक्स्ट इयर आणि वापस बर्थडे येता तशीच ह्या वेळेची पूर्व वर्ष आशिले माघ शुद्ध तृतीय एक हंग वर्धंती आशिले औंदू वर्षाक 25 वर्षाची वर्धंती मुकायल वर्षाक 26 जाता सो हंग वैकेची प्रतिवर्ष तृतीयाक माघ शुद्ध तृतीया दिवसाक हंगे प्रतिवर्षाक एक पंता येऊच तसल एक दिवस बट थंय तुम्ही लोकांक सांगताना तुम्ही थंय तुमगेले मागील 25 वर्षाचे वर्धंती समारंभ म्हणून तुम्ही सांगनाच तुम्ही थंय वापरताना कसं म्हणतात 25 वर्षाचे मागील जन्मदिवसाचे समारंभ म्हणून सांगतात किंतु देवालय विषय सांगताना हंग 25 वर्षाचे वर्धंती उत्सव म्हणून सांगतात थंय वैकेच कसन की म्हळ्यारी तुमगेले त्या दिवसाक जन्म जल दिवस म्हणून तुम्ही सांगतात हंगा मी कसं करतात की म्हळ्यार ह्या दिवसाक देवान प्रतिष्ठित जाल तसले दिवस म्हणतात थंय जन्म जल दिवस हंगा प्रतिष्ठित जाल दिवस बट सांगताना कसं सांगता की म्हळ्यारी थंय मागील जन्म दिवसात समारंभ आणि हंगा प्रतिष्ठा वर्धंती समारंभ हंग वैकेची वाढत असा 25 26 27 28 हंग वैकेची 25वे जन्मदिवस नाजले 30चे जन्मदिवस 50वे जन्मदिवस बट तुमगेल हक्क सांगताना वर्धंती उत्सव म्हणून सांगण्याचे ना वर्धंती समारंभ मागील 25 वर्षाचे वर्धंती समारंभ म्हणून सांगण्यात ऍक्च्युली वाढत असा तुमगेल वैकेच वाढत असा हंग वैकेच वाढत असा 25 50 की अशी एक्सेट्रा एक्सेट्रा वाढत असा बट तुमगेला त्या शब्द वापरण्याचे किती की म्हळ्यारी मनुष्याला वयोमान वाढत जाल्यारी तशीची तुगेल आयुष्य कमी जाय तसा तुमका दिसताले 25 वर्ष झाले 50 वर्ष झाले सकाळी तक खुशी मुळे खुशी आज मग 50 वर्ष झाले मस्त लोक मका आज मेसेज घालताची हॅपी बर्थडे कोण कोण घालना म्हणून पहिले पळत गोष्ट कोण कोणाला घालतात तसा कोण मुद्दाम घाल का विसरले रे आणि होडे पिशू जातात तू मग 50 वर्षाचे खाक तू विषय केला नाशिलाय गोतस म्हणून अशा निवटूची ह्या जाता सो सांजेर तो लोकांका पेता आज एक पार्टी ना ज्याला आज गेट टुगेदर करता की आज मग केलं 50 वर्ष झाले एक्सेट्रा एक्सेट्रा रात्री निवेदन चिंत चाल जाता रात्री निवेदन चिंत जाता चिंत कसं की म्हळ्यारी जर मागेल आयुष्य 80 वर्षाशी लबा जर मागेल आयुष्य 80 वर्ष असा ते 80 वर्षांतू आज मागेला 50 वर्ष झाले म्हणा आणि मग खाली 30 वर्ष उरले म्हणून येणो त्याक चिंत चाल जाता आणि 5 वर्ष वाढल्यानंतर आणि खाली 25 वर्ष उरले मागेला जीवनाचे 60 वर्ष झालं पुढे ना खाली 20 वर्ष मात्र उरले म्हणून आमका भय दिसता सकाळी खुशी दिसताले आज मका 60 वर्ष झाले 50 वर्ष झाले एक्सेट्रा एक्सेट्रा म्हणून दिसता बट रात्री हे कळतना मागील आयुष्याचे 1 वर्ष कमी झाले म्हणून वापस भय दिसता किंतु हंगा हे देवकी कृष्ण महालक्ष्मी रवळनाथ देवस्थानाची तशी नाही कशी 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 देवस्थानाचे एक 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 प्रतिष्ठा वर्धंत येता
त्या आ जन्मपर्यंत अभिवृद्धी जाय करतो ना हा त्यांनाही कमी जाय ना आम्ही उरनाशी उरतालय ना मस्त लोक त्यांना आम्ही पळोवचे अवकाश मेळनाशी उरतालय किंतु देवाल सानिध्य मात्र सुपळय ते अनेक वर्षेपर्यंत अभिवृद्धी जायत वरता त्यातून आम्ही थंय सांगताना प्रतिष्ठा वर्धंती उत्सव दिने दिने अभिवर्धन जायत उरता आमगेले दिने दिने अभिवृद्धी जाय ना आयुष्य अभिवृद्धी जाताच विना हा आमगेले वर्ष अभिवृद्धी जाताच विना हा आयुष्य कमी जायत होता देवाल मात्र तशी नाही त्यानिमित्तानं आम्ही प्रतिष्ठा वर्धंती महोत्सव म्हणून आम्ही हे करतात उत्सुते हर्षम इत्येव उत्सव परिकीर्तित म्हणून सांगितलं असा खंच्या निमित्तानं आता उत्सवा डेफिनेशनची ह्याची सांगितलं असा की खंच्या निमित्तानं एक मनांतू संतोष चार लोकांक एक संतोष जाता ताकाची उत्सव म्हणका म्हणून सांगितलं असा मरणोत्सव म्हणून कोणी सांगण्याचे असेल की ना तरी शब्द ऐकायला हवे शोकाचरणे म्हणून सांगितलं तरी ऐकत आलेलं ना मरण शोक म्हणून तरी ऐकायला उरतालंय मरणोत्सव म्हणून काही तरी ऐकायला हवे किते की म्हळ्यारी ते उत्सव म्हणून उरना किते कण संतोषाचं वातावरण उरना किंतु हांगे एक संतोषाचं वातावरण उरता 18 तारीखाक एक संतोष आशिल्लो हा स्वाम येतासाची स्वाम येतासाची स्वाम येतासाची कडेर 19 हा स्वाम्याल पूज जाता आसा हे जाता आसा आजी स्वाम्या कडच्यान आमकां फलमंत्राक्षत मिळता आयच्या दिवसाक मुद्रा धारण आसा स्वाम थंय अभिषेक करता सो 4-5 दिवस ह्याचीच एक तुमके एक मनांत ह्याचीच आजी स्वामी हांगा अभिषेक येताची आज स्वामी आमकां हांगा मुद्रा धारण करचे येताची स्वामी आमगेल्या गांवांत येयलो आसा आज मागेले पाद्यपूज आसा स्वाम्या कितेरी अशें आनी उठूच आयकले किंतु आतां तरी तुमकां दिसतात आतां वापस स्वामी भायर सरता आसाची म्हण बट कसन की म्हळ्यार मनुष्य आमी केन्नाची सांगताची आता तुम्ही सांगले हेवी आमकां जाता आसा जड मनान स्वाम्याक आजी सोण दिव काम म्हणून किंतु हे जीवनाचे एक प्रकृतीचे नियम शाश्वत जावन घेवन सुख ना आणि शाश्वत जावन घेवन दुःखही ना सो त्या संदर्भार सुख येता त्या संदर्भार दुःख येता सो ह्या उठूची आमगेले जीवनाचे एक भाग आमगेले अंग जावन घेवन आसा तो त्याक समजावून घेवनूची आमी जीवन चलाय सुचूरका हा एक आमी केन्ना सांगतात उठ लोकांक दिसता आमकांय तशी जाल्ले 50-50 वर्साचे कार्यक्रमाक लोक खंय तुला आयलो उठू जॅम पॅक हांगा आयलो थंय आयले कडेर 8-9 तारीख जाल्या नंतर आम्ही आणि देव मात्र खाली लोक खाली कडे आम्हीची बंद करून वरल्या कित्यामुळे बाकीचे कार्यक्रम असा बाकीचे आणि क्लिनिंग प्रोसेस असा हे असा सो त्यांना दिसलं मरे इतके लोक येयला खंय लोक दिसना खाली कार्पेट दिसता पेंडॉल एक दिसता त्या सोडाने काय दिसना सो एक जीवनाचे एक भाग्य हे उठ लोकांना फेस करचेच पडता किंतु एक मात्र लक्षात दवरा मनुष्य एक विषयाचेरी 3 पंत आलोचन कोण तो हसत उरतके एक तुमका दिसले स्टार्टिंग स्वाम्यान केन्ना एक राईस पेटयलो ना स्वाम्यान केन्ना अनुमती दिले आम्ही हेरवट्टा येता म्हणून आणि ते केन्ना गांवच्या लोकांक कळले अरे हे दिवसाक स्वामी येता म्हणून स्वाम्यान जाहीर केले म्हणून सांगू कडेनच पळया तेन्ना त्या दिवस एक संतोष हा आमच्या गांवांक फर्स्ट टाइम हेरवट्टाक स्वाम्याले आगमन जाता सो ते एक विषय ऐकून एक पंत तो हसता हा स्वामी येताची आमगेले कडे दुसरे पंता स्वामी केन त्या दिवसांक प्रवेश करताची त्या दिवस तुला ना स्वामी उरेपर्यंत एक तांगेल मनांत एक संतोष हा स्वामी आयल्याची स्वाम्याला यद्राक रामदेव वीर विठ्ठलाल एक सुप्रभात म्हणचेक मिळता अशी एक्सेट्रा हे करचेक मिळता अनेक करचेक मिळता सो हे जाता कडे वापस स्वामी निर्गमन जाल्यानंतर वापस तो हसता केन्ना हसता की म्हळ्यार हे उठूचे आलोचन करतली वापस अरे स्वाम्यान तेन्ना हे तारीखाक हे केल्ले स्वाम्यान हांगा आयले तेन्ना हांव हांगा हे सेव केल्ले तो मरे उद्दा वाटचेक राबता आशिल्लो तो मरे थंय मीठ हे करता आशिल्लो तो नॉनचे वाडता आशिल्लो भटमाम हांगा फुला अलंकार करता आशिल्लो तो हे वापस हे आलोचन करून हे मेमोरीज कसं आसा वापस आलोचन करून वापस ताका एक संतोष जातके सो अशी एक विषय स्वाम्याला हे आगमन आणि 25 वर्षाचे महोत्सव म्हळ्यार एक विषय एक सब्जेक्ट त्याचेरी तो 3 पंथ आसता सो तशी जीवनांत असणे आम्ही सतत कशी आमगेलीतले आम्ही पॉझिटिव्ह कशी घेऊन गेलो सकारात्मक जाऊन कशी विचार करून घेताची
तशीची तुमका खुशी प्राप्त जाता अशी काय अंगडीत काय मेळना थंय वचून 1 किलो खुशी जावका म्हळ्यार मेळना म्हळे ते आम्हीची आमगेलय मनान तू आम्ही विचार कशी हे करताची तशी एक आमकां संतोष अभिवृद्धी जायत उरता तिसरेच कसन की म्हळ्यारी आमगेल भावन कशी आसा तशी देव आमकां अनुग्रह करता कित्याक की म्हळ्यार आमी केन्नाय हे एक उपकथ केन्नाय सांगचे की देवाले महिम कशी देव कोणाक अनुग्रह करता खंयचे व्यक्तीक अनुग्रह करता हे आमकां केन्नाय हे करता एक पण ते नारदान कृष्णाक विचारिले की पांडव काय विंगड न्हय कौरव काय विंगड न्हय पांडव वैकेची पांडू राजाल पुत्र आणि कौरव वैकेची धृतराष्ट्राल चेडूं धृतराष्ट्र आणि पांडुराय कसं नसा ते दोन्ही भाव म्हणजे एक कुटुंबांत येईल तसं हे पांडव आणि कौरव बट आज आमकां कसं विंगड आम्ही हे करतात हे पांडव आणि हे कौरव विंगड कुटुंब नाही एक कुटुंबाचे हे चेडूं हे पांडव वैकेची एक कुटुंबाक संबंध पाविले आणि धृतराष्ट्राल चेडूं वैकेची त्या वैकेची एक कुटुंबाक पाविल तसले त्यांना नारदान विचारले जर एक कुटुंबाक पाविल आशिल्ले असल्यारी तू पांडवांक मात्र कित्याक तू हे करता कित्याक तांचेर तू कित्याक अनुग्रह करना कित्याक की म्हळ्यार पांडव आणि दुर्योधनादी बाकी 100 चेडूं आसा कौरव आसाची विंगड न्हय एकच दोन्ही भावाल चेडूं तो एक भावाल चेडूं हो अनेक भावाल चेडूं भावाले चेडूं असताना तू हे भावाल चेडूंक मात्र कितें अनुग्रह केले हांकां कित्याक केलें ना एक कुटुंब न्हय म्हणटना कृष्णानं त्याने एक हे केलें आमी मस्तपण सांगले की परीक्षा करचेक पेटले तू वच पळय पहिले कौरवाला तू वच आणि तदनंतर पांडवालेक वच कौरवाले वचून येन कसन सांगता म्हणून उठू एक्सप्लेन करता कृष्ण नारदाक पळय तू दुर्योधनाले वच आणि तू ताकले गेल नंतर तागेले आस्थाना गेलतना तो तुक विचारतलो तू खंय तुला आयला कसले काय इलो हे उठूची तुक विचारतलो तेन्ना तू कसन सांग की म्हळ्यारी हांव द्वारका तुलेन कृष्णाला गांवांत तुलेन आयला म्हणून तू उठून सांग तेन्ना तो मागील बदलांनी चौकशी करता तेन्ना तू सांग म्हणून उठू सांगले तेन्ना तो कसन म्हणता ते उठू ऐकून घे म्हणून नारदा सांगले आणि सेम क्वेश्चन तू पांडवांक विचार तेन्ना तुका कळता की हांव पांडवांक कित्याक हे करता सांग तशीच मागील बद्दल विचारले दुर्योधनान मागील बद्दल विचारले रे तेन्ना तू तो कृष्ण कसन करता असा म्हणून जर विचारले रे तू इतले सांग की एक सुई असली ते एक सुई एक मॉन असा दोर घालचेक एक रंध्र असा ते रंध्रा तुलेन एक हस्तीक आर पार करता असा म्हणून सांगता जर दुर्योधनानं जर विचारले की कृष्ण कसन करता असा द्वारकेंत म्हळ्यारी त्या सुईचे मौन कसन असा रंध्र असा तांतुलेन एक हस्तीक आर पार करता असा म्हणून सांगता जायत म्हणून नारद दुर्योधनाले वता दुर्योधन बरे रितीरी गौरव करता की मागेल घरान तू एकलो नारद मुनी आईल असा म्हणून कडेरी कुशलोपरी जावन विचारता तुम्ही खंय तुलेन आयले खंय तुलेन प्रयाण करून आयले म्हणून सांगताना कृष्णाले द्वारके तुलेन आयलो म्हणून सांगता तेन्ना ओ तो कृष्ण वे म्हणून तो उद्गार करता दुर्योधन हा तुगेल कृष्ण वे तागेल गांव तुलेन आयलो वे म्हणून अशी तो उद्गार करता उरो तो कृष्ण कसन करता असता म्हणून विचारता नारदा काय ना एक सुई घेऊन गेलो ते हस्तीक त्या मोन्या तुल्यान आर पार करत बसला हा तसले काम त्या गेल्या म्हणून तो दुर्योधन हे करता आणि वापस नारदाक उठूची उपचार दिवन ताका पेटोवन दिता हे दुर्योधनाले उठू ऐकून जाल्यानंतर तो पांडवालेक वता पांडवाले थंय गेलतना पांडव वैकेची आमगेल घराक नारद मुनी आयला म्हणून मस्त तांकां संतोष जाता संतोष जावन तांणी वैकेच्याशी कुशलोपरी विचारतना
त्यांनी वेके विचारतात नारद मुनी, तुम्ही खैन तुला नाहीलाय, खैन तुला तुम्हाला प्रयाण घेऊन येईल तुम्ही म्हणून सांगताना हांव द्वारका तुला ना कृष्णाल गावा तुला नाही लाराय म्हणून सांगता. हो आमगेल कृष्णाल गावा तुला नाही लिवे तुम्ही म्हणून तांका मस्त संतोष होता. आमगेल कृष्णाल गावा तुला नाही ला हो नारद मुनी, तागेल गावचे पाया धुली आज मागेल घरा जत्ता सा म्हणून त्यांनी मस्त संतोष झालाय. उरो आमगेल कृष्ण द्वारकेंत कसन करत असा म्हणून त्या पांडव वेकेच विचारतच नारदाक. त्यांना तो नारद मुनी वापस त्याची सांगता कसने करताना एक सुई घेऊन गेलो त्या सुईचे रंध्रा तुलन मोने तुलन ते हस्तिका आर पार करत असा म्हणून सांगलं पुढे ना हे पांडव हास्य लागताच. हे पांडव हास्य लागताच. अरे बाबा खाली ते नारदाक आश्चर्य केला आणि कित्याक हसता असा म्हणून त्यांना तो नारद विचारता तुम्ही कित्याक हसत असाची म्हणून त्यांनी पांडवांना कसं सांगते काय म्हणारी ते सुई असणे सुयाच्या रंध्रा तुलन हस्ती मात्र नाही इडी ब्रह्मांडाची त्या सुयेच्या मोना तुलन नाजल्या त्या रंध्रा तुलन आर पार करची तसले तगले शक्ती सामर्थ्य असा खाली हस्ती आर पार करचे हे तगले एक सहानशी विषयू तज्जेकिंत होड ब्रह्मांडाची त्या रंध्रा तुला आर पार करत तसले सामर्थ्य तगले आमगेल कृष्णालय म्हणून सांगता. त्यांना ते नारद दाखवलाय कित्याक हो कृष्ण हांचेरी चढ वलो करता कित्याक अनुग्रह करता. दोघी लोकांक सेम विषय सांगितलाय. दुर्योधनाकही सेम विषय सांगितलाय, पांडवांकही सेम विषय सांगितलाय, किंतु दोघींना व्यत्यास कसं नसेल की मळरी भावनाच मात्र व्यत्यास असेल. थंय दुर्योधनानं सांगताना तू गेले कृष्ण कसन करता असा म्हणून तू गेले कृष्ण कसन करता असा तू गेले कृष्णाला गावा तुला नाही वेळा म्हणून गेल तागेल लेकानं त्या हस्तिक आर पार करचे ते तसले तागेले कुचेष्ट म्हणून तागेल म्हणा तू तागेल लेकान तर कुचेष्ट तागेले ते कस की नाटक करतो तो म्हणून तशी तागेल भावना हांग पांडवाल तशी नाही. पांडवाल म्हणान की मुळे आमगेल कृष्णाल गावा तुला नाही लो आमगेल कृष्ण म्हणून तांची एक भावना आणि खाली रंध्रा तुला हस्तिक आर पार करते इडी ब्रह्मांडाचे आर पार करते तसले एक बरे ज्ञान तांका सा. त्या ज्ञान ह्या दुर्योधनाना आशिले. दोन्ही लोकांना सेम प्रश्न विचारिलाय बट व्यत्यास कसे नसेल की मळरी तांगेल भावनेत मात्र व्यत्यास अशिलो. त्या निमित्तानं कृष्ण पांडवांक किती नचवत असेल मळरी ह्याची एक कारण तांगेल भावनेक मात्र तो मस्त प्राशस दिसता असेल विना त्यांनी कसं नाही आशिलाय किती आशिलाय त्या विषयी. त्या निमित्तानं आमगेल भावना तशी तुमगेल भावना देवकी कृष्ण महालक्ष्मी रवळनाथाची तुम्ही कशी दवरील असा त्या रीतीने तुमका देव अनुग्रह करता. त्या निमित्तानं भावग्राही जनार्दन हा म्हणून सांगेल असा देव लोकाला भावन ग्रहण करते विना ते कसन वस्तू तुम्ही समर्पण करता असा त्यात हे करणार त्या वस्तू समर्पण करताना तुमगेल भावन कशी अशिली त्यातून भावग्राही जनार्दन हा म्हणून सांगताच. तुमगेल भावन ग्रहण करते विना त्या सोनू कसने तो ग्रहण करणार. त्या निमित्तानं तुमगेल भावन जर असले मागेल देवकी कृष्ण महालक्ष्मी रवळनाथ मागेल काम कोर वंदिता म्हणजे जर तुमगेल भावन असले म्हणरी त्याची रीतीने तुमका अनुग्रह करता. तुमका कशी एक भावन अशिले की आमगेल हे रजत महोत्सव आमगेल देवकी कृष्ण रवळनाथ देव 100% बरे रीती कोण वंदिता म्हणजे तुमगेल भावन असेल निमित्तानं आईच्या दिवसात ह्या यशस्वी रीतीने स्वामीला हांगा आगमन झालंय स्वामीला वास्तव्य झालंय. मस्त तुम्ही सांगलाय अडचण असा कित्याक म्हळ्यार ह्या हॉल पाठपूजे गेल्यारी जेवणाक वापरचे जाना जेवणा वापरचे गेल्यारी पाठपूजेक अवकाश मेळना जेवण करून पाठपूज केलं म्हळ्यार 2-3 घंटे पर्यंत जायना. सो मस्तीतले हांगा परम्युटेशन कॉम्बिनेशन मस्तीतले तुम्ही कोण गेलो कडेरी तुमकाची तुमगेल्या देवस्थाना येदूर एक घरांतू कामत कुटुंबीय तांगेल्या घरांतू आणि योग्य असा कित्याक म्हळ्यार त्या व्यक्तीला नाव वेकेची मुकुंद असा कृष्णालय नाव असा. सो कृष्णालय स्वभाव मेळ गेलो सहकार वैकेची त्यांनी दिवून गेलो तांगेल्या प्रांगणांतू थंय एक शामियान घालून गेलो आणि 1 वर्षाक मुन्नी स्वामी तन असा मुन्नी स्वाम नाशिलतेने वैकेची त्यांनी सहकार देऊन गेलो. प्रति कार्यक्रमांतू प्रति भोजन संदर्भात त्यांनी व्यवस्था दवरील असा. सो इतले
एक आमगेले लागीचे उरून गेलो देवस्थाना येदूर उरून गेलो त्यांनी इतले सहकार दिवन गेलो तुमका हे कार्यक्रमान तू चंदाई हाडची तशी तांगेल बैकेची हांगा योगदान असा प्रत्येक लोकाला योगदान असा वैदिक वर्गाल जावो नाजला हांगा व्हॉलंटियर्स जावो सकाळी हाऊसफुल हांगा सुप्रभाताक म्हणजे सामान्य केलो गावांत कशी की म्हळ्यार एक 5 लोक की 10 लोक की खाली बायल जण उरता की सकाळी मेटलारी बशील असा तांकां स्वामीन आयताना उठो सुका पडता कित्याक म्हळ्यार स्वाम्याना अणवाळपणे चमकून घेवन वताना तांकां आमकां बेजार दिसता आशिल्लें म्हळ्यार बशील उरताची बायल वापस उठका वापस बसका बट ते म्हत्वाचें न्ही सुप्रभाताक येऊन घेवन आमी सेव करता म्हणले ते अत्यंत महत्वाचं आसा कोणाला एक चुकल्यार वयताची त्या उठूची हे जाता एक रांदप करताना मस्तीतले दिसता कसन दिसता की म्हळ्यार मासोळ दिसता तरकारी दिसता उद्दा दिसता दाळ दिसता बरे खतखताय दिसता उठो दिसता बट उठो बरे असल्यार वयताची खायला तेन्ना पळय ताजी रुची कळता जर तू मीठ ना जाल्यार पळय कितले ते मासोल ल्हान जाले उरो कितले ते दाळी बरे कोण शिजिल्ले उरो ना कितले ते बरे तरकारी असो ना कितले ताजे हळद समो असो एक तू मीठ जर सम ना जाल्यार म्हळ्यार संपूर्ण रांदपाची व्यर्थ तशीच हे कार्यक्रमान तू मस्त दिसता सा देवाला अलंकार दिसता सा ना अनेक कसकी दिसता सा उठो हे चंदाय दिसता सा बट हाजी मागशी केलेली तसं ते मीठ कोण की म्हळ्यार तुम्ही सर्व ही कुळावी जन ना जाल्यार अन्य हाऊसकीपिंग स्टाफ म्हळ्यार रांदपी म्हळ्यार त्यांनी कोणाय दिसनच 3 घंटे उठताची तांगेलीतल्या त्यांनी कार्य करताची तुम्ही संभावना दिता होई ना म्हणण्याचे आम्ही बट त्या जबाबदारी घेऊन तशी करून गेलो निस्वार्थ जाऊन गेलो हे लाइटिंग की ना जाल्यार सिव्हिल वर्का की खंचकी रूप पारी तो देव तांगेल हाजेर बसून घेऊन उठू कार्य तुमकां करूसून दिसता ते उठूची जल हज्जन हे कार्यक्रम एक बरे रितीन जावचे हे जाता आता सांगले स्वामेल देवाचे कुडाक सांज जाता उरताले ना भिक्षा कूड सांज जाले उरताले ना जाल्यार रूम आहे ते आनी आमगे स्वामी हाजेकिंता कमी असल्यार वयकेची केलेले आमकां मस्तीतले उदाहरण आसा रूम सोडा खाली तट्ट बांधून गेलो तांतू स्नान करून गेलो अनेक कडे स्वाम्याना संचार करून गेलो त्यांनी वास्तव दिवन गेलो ते एक गांवां भर जावची तशी स्वाम्यान मस्तीतले केल्ले आसा तांगेल शिष्य म्हणताना आम्ही करू कशी पडता आम्ही ते विसरचे ज्ञान आमकां मालगड स्वाम्याना अनेक गावांत तू मस्त पण हे केल्लें आसा न्हांवचे वयकेची बाथरूम ना आणि त्यांना कालांतराने तशी व्यवस्था वयके नाशिल्ले स्वामीन सांगचे आशिल्ले तांकां मदलेचे तट्टी करा रे ना तुम्ही वस्त्र धरून घ्या रे आम्ही स्नान थंय करून गेलो असल रितीचे आमगेले स्वामीले त्या संदर्भार तशी तांणी हे करून आमकां हे जावका आमकां अशी जावका कसने ना पाप तशी स्वामीन तांकां अडचण तांकां आरोग्याक तांकां हे जाता त्रास जाता बट असले असताना वयकेची स्वामी त्या गांवां वचून कितें की म्हळ्यार गांवच्या लोकाल बर जावका गांवच्या जनाल बर जावका हांगे प्रतिष्ठापन केल्यार त्या लोकाल बर जाता म्हळ्यार आमी त्या तट्ट्यांत वयकेची राबून घेवन वयकेची आमकां करचे जाता म्हणून आमगे स्वाम्यान दाखोवन दिलें तशें आसतना हे तरी आमकां होडची ते जर कंपेअर करचे गेले म्हळ्यार तुम्ही कसं आमकां केल्लें आसा ते आनीकच आमकां होडच वैभव म्हणून आमी समाधान करून घेवका सो अशें आसताना तुम्ही बरे रितीन हे कार्यक्रमाक मस्त परिश्रम घेतले हे 4 दिवसाचे महोत्सवाचे संदर्भान तू अनेक रितीन तुम्ही योगदान दिवन हांग येवन गेलो स्वामीले कृपा आशीर्वादाक रामदेव वीर विठ्ठलाले कृपा आशीर्वादाक तुमगेलोची कुलदेव जावन आशिल्ले तसले देवकी कृष्ण महालक्ष्मी रवळनाथाचे कृपा आशीर्वादाक तुम्ही पात्र जाल्ले आसा खाली हे उत्सवाक मात्र सीमित जायनाशीची मुकाविल दिवसांत वयकेची अशीची एक संबंध देवाल वट्टूची तुम्ही दवरत वचका दिने दिने तुमगे संबंध वयकेची देवा लगी अभिवृद्धी जायत वचका आणि इतले मात्र करनाकाची तुमगेल चवडू अंक वयकेची आज इतले आमी सांगचे प्रयत्न करताची की तुमगेल चवडू अंक खंचे ना खंचे तरी रूपारी युवक वर्गांक तुमगेल कुलदेव स्थानान तू असल्याने उत्सव असताना तुम्ही कसनेची तक सांगा तू कसन जावका जाल्यार शिक बा B.Tech शिक M.Tech शिक PhD कर कसने कर
किंतु माघ शुद्ध तृतीया दिवसाक तू हेरवटा उरका, बाकी कसं नाही नका. हे एक विधी विधान आमगेले समाजांतू आमगेल चौडवांक कळची तशी आमगेले सर्व समाज बांधवांनी तांगेल औस बापसुनी हे एक परिपाठ घालचे. म्हणजे बाकी तू कसं नाही फ्रीडम घ्या मारे, तू हे शिक्का की CBSE की ना आणि कसं शिकता व्यापार करत की कर, खंचे होडोड MNC कंपनीत वता वच बेजार ना. किंतु केन्ना वर्धंती उरता ना कुलदेवस्थानाचे कार्यक्रम उरता ना आमगेल गावचे कार्यक्रम उरता हे मात्र केन्ना विसरनाशी तू हांग येऊ का म्हणले का संस्कार मात्र हे निरंतर जावचे तशी तुम्ही सर्व लोकांना प्रयत्न करता म्हणून हे संदर्भार हे एक विषय सांगता म्हळे ना फाल्या अशी जाता हांव थंय उरता हांव पयशे पेटून दित रे तू थंय सेव बन ना ना. आज ट्रान्सफर करचे इझी असा गुगल पे की फोन पे की आणि कसा पैसे महत्वाचे नाही, तू येऊन गेलो देवाल दर्शन घेऊ काशिला हे अत्यंत महत्वाचे. देवाल दृष्टी तुझ्यावर पडता हे अत्यंत महत्वाचं. तू गेले एक दर्शन देवाल दर्शन एक जाऊ का, हे वर्षाक एक पंत तरी अशी जाऊ का, आम्ही मॅन्डेटरी म्हणून सांगण्याची. बट फाल्या अशीची जाय तुरलारी फाल्या मुकार एकताला तू थंय तुला अंदावादा केला हांव हांग तुला पळयता म्हळ्यारी भारी कष्ट जाताल्या. असेल एक संस्कार एकदा चुकलं म्हळ्यारच पळया वापस चेंज करच्या कठीण जाता. आता तुमगेल्याची लौकिक उदाहरण एक पळया, तुम्ही एक व्हड फंक्शन करताच 60 वर्षाचे फंक्शन केलंय ना तागेले जन्मदिवस आचरण केलाय, वयोवृद्ध 70 वर्ष झाल्या बा 80 वर्ष झाल्या. जर तुम्ही ताका मोबायलारी मेसेज घालून घेनो आज तुझा जन्मदिवस संतोष म्हणून घेनो हे करून हे करचे करताची तुम्ही. बट तागेल घरा वचून ताक एक नमस्कार घालू आज तुमगेले जन्मदिवस तुमगेले एक मार्गदर्शन जाऊ का मस्त मालगड तुम्ही हे तरी म्हणकुडे रस पळय तागेल ते भावना चेंज जाता. अरे भाव मागेल जन्मदिवसाक इतले हांग धूर येऊन गेलो उडकास कोण घेऊन म्हाका नमस्कार घेऊन मागेल आशीर्वाद घेता सामोलकुड्यानच पळय तागेले मन भरून घेऊन येता. खाली ते मेसेजाक आणि पर्सनली वचून घेऊन ताका हे करच्याक मस्त व्यत्यास असा. केलो पण ताची लागता 4 लोक येऊन गेलो म्हाका एक पळोवन गेल्ले आशिल्ले असले म्हाका बरें जाता आशिल्लें म्हाका एक संतोष जाता आशिल्लो म्हणून केलो पण तुमगेले उतरांत तुम्ही आयकल उरताले. तशीच देवाक वेळची दिसता मागेलो चल्लो हांवें जन्मा घालीन तसले हे चल्ल्याक आज तो मागेले वर्धंती दिवसाक आज मागेले दोळ्या येद्राक ना आज खंयकी परगामांत तू उद्योग व्यवसाय करत असा. जर तो हांगा येईल आशिल्लो असल्यार मागील उत्सवांत सहभाग जाल्लो आशिल्लो असल्यार देव एकेची म्हाका एक संतोष जाता आशिल्ली म्हाका एक तो खांदेरी नाजाल्यार पालखी रूप बारलो मागील एक उत्सव करतास मुरे हो हातू एक बरें करता म्हणून गेलो त्या देवाक वेकेची एक मन मेळची तशी तुम्ही एक आचरण करता म्हणून कितेरी आम्ही हे विषय सांगले. आणि मुखावेल दिवसांत आमगेल्या समाजात लोक हाजे बद्दल विशेष काळजी घेऊन गेलो हाजे बद्दल एक प्रयत्न करता म्हणल्यार आमकां 100% विश्वास असा कित्याक म्हळ्यार जो पर्यंत आम्ही समाजाचेर विश्वास करनाची तोपर्यंत कशें नाही करचेक जायना. त्या निमित्तान मुखावेल दिवसांत अशी एक संबंध प्रति पंता वर्षाक अनेक पंता येतना हेरवटा वचून वचका म्हणजे तुमकां संबंध पावी लोकांक हेरवटा वचका देवस्थाना वचका देवाल दर्शन करका देवाल सेव करका म्हणल्यार हे एक संस्कार निरंतर जावन जागृत उरका म्हणूनची आमी देवालागी मागणी दवरताची. बाकी अभिवृद्धी आसाचीच बट हाजेकिंता चड कसन की आम्ही विशेष जाऊन देवाला प्रार्थना करची कसन की म्हळ्यार जे लोक भायर आसाची जे लोक गांवांत आसाची त्यांनी हे संबंध निरंतर जाऊन गेलो उरका म्हणून गेलो आम्ही देवालागी प्रार्थना करताची. तशीची हे एक रजत महोत्सवाचे संदर्भारी विशेष जावन स्वामेल की ना देवाल की सेव केल बद्दल पुनः आम्ही संतोष व्यक्त करताची. देव सगळ्यांक बर घडवो तुमगेल घरांतू तुम्ही करता असले उद्योग व्यवसायांतू हेरवट्टा गावांतू तशी हे देवस्थानाचे प्रांगणांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदतुरो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेल आशीर्वाद परभाषणाच्या मी मंगल घडयताची. श्री कृष्ण अर्पणमस्तु.